Hello student, good morning everybody. Welcome to our science classroom. Today we are going to learn video number 2, standard 9, science and technology, lesson number 3, current electricity. In this video we have to learn resistance and Ohm's law. So first we learn about Ohm's law. ओहमचा नियम आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. The relationship between the current flowing through a wire I and the potential difference across its ends V can be obtained from the law that was given by the German scientist George Simon law. म्हणजे ओहम्स लॉमध्ये आपण करंट फ्लोविंग थ्रू ए वायर म्हणजे एखाद्या कंडक्टरमधून विद्युत तारेमधून जो विद्युत प्रवाह वाहतो आणि त्यामध्ये असणारा पोटेन्शियल डिफरन्स जो असतो तो काढण्यासाठी या ओहम्सच्या नियमाचा उपयोग आपण करत असतो. आणि हा नियम जॉर्ज सायमन ओहम यांनी शोधून काढलेला आहे. तर इफ द फिजिकल स्टेट ऑफ ए कंडक्टर रिमेन कॉन्स्टंट द फ्लोइंग द करंट आय through its directly proportional to the potential difference V between two ends. म्हणजे त्या कंडक्टरमधून वाहणारा जो विद्युत प्रवाह असतो त्यांचं जे पोटेन्शियल डिफरन्स असतं दोन टोकामधलं दॅट इज I इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द V. या ठिकाणी आपण बघू शकतो समीकरणामध्ये म्हणजे I जो असतो फ्लोइंग करंट आहे, करंट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द व्होल्ट. I is equal to kV. That means K is the constant of proportionality. I into 1 upon K is equal to V. 1 upon K is equal to R. म्हणजेच R is the resistance of the conductor. I into R is equal to V. Hence V is equal to IR or R is equal to V upon I. This is known as Ohm's law. Okay. Ohm's law हा जो असतो the current flowing through it is directly proportional to the potential difference between the two ends. Okay, physical state of a conductor means its length, area of cross section, temperature and the material it is made up of. Okay, हे आपण लक्षात घेतलेलं आहे. We can obtain SI unit of resistance from the above formula. Potential difference and current are measured in व्होल्ट्स अँड एम्पियर. आपल्याला माहिती आहे की पोटेन्शियल डिफरन्स जे आहे आपण व्होल्टमध्ये मोजतो आणि करंट जो आहे तो एम्पियरमध्ये मोजतो. द युनिट ऑफ रेजिस्टन्स इज कॉल्ड ओहम. युनिट ऑफ रेजिस्टन्स इज कॉल्ड ओहम अँड इट इज इंडिकेटेड बाय द सिम्बॉल ओहम. आपण या ठिकाणी ओहमचं सिम्बॉल आपण बघू शकतो. आणि करंट जो असतो या ठिकाणी आपण पाहतो आहे युनिट ऑफ रेजिस्टन्स इज कॉल्ड ओहम अँड इट इज इंडिकेटेड बाय दिस सिम्बॉल. देअरफॉर 1 व्होल्ट अपॉन 1 एम्पियर इज इक्वल टू 1 ओहम. आपण आत्ताच पाहिलेलं आहे की ओहम्स लॉ काय इंडिकेट करतो, कशाचं रिलेशनशिप बिटवीन आहे, बिटवीन द करंट फ्लोविंग अँड पोटेन्शियल डिफरन्स मीन्स 1 व्होल्ट अपॉन 1 एम्पियर इज इक्वल टू 1 ओहम. रेजिस्टन्स ऑफ 1 ओहम, resistance of 1 ohm that is if 1 ampere current flow through a conductor when 1 volt potential difference is applied between its end and the resistance of the conductor is 1 ohm. तर आपण या ठिकाणी रेजिस्टन्स अँड रेजिस्टिव्हिटी ऑफ ए कंडक्टर याबद्दल आपण बघूया. यापूर्वी सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं एक कंडक्टर, एका कंडक्टरमधून जे फ्री इलेक्ट्रॉन्स वाहत असतात. आपण परत एकदा ती डायग्राम आपण बघूया की या ठिकाणी आपण बघतो आहे की या मध्ये रँडम मोशन आहे. जेव्हा आपण एखाद्या कंडक्टिंग वायरला जेव्हा आपण सेल कनेक्ट करत नाही त्यावेळेस जे इलेक्ट्रॉन्स असतात, फ्री इलेक्ट्रॉन्स असतात ते रँडम मोशनमध्ये असतात. आणि जेव्हा आपण याला इलेक्ट्रिक सेल जेव्हा आपण कनेक्ट करतो त्यावेळेस डायरेक्शन ऑफ फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स आपण कसा असतो ते आपण पाहिलेलं होतं. आणि यामध्ये या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की रेजिस्टन्स कशा पद्धतीचं असते. ओके, तर आपण या ठिकाणी अभ्यास आपल्याला करायचा आहे की देअर आर ए लार्ज नंबर ऑफ फ्री इलेक्ट्रॉन्स. आत्ताच आपण डायग्राम पाहिलेला आहे. देअर आर ए लार्ज नंबर ऑफ फ्री इलेक्ट्रॉन्स इन ए कंडक्टर. ओके,
दे आर कॉन्स्टंटली इन रँडम मोशन. कोणत्याही कंडक्टरमध्ये जे फ्री इलेक्ट्रॉन्स असतात ते रँडम मोशनमध्ये असतात, रँडम मोशनमध्ये असतात. निश्चित त्याची मोशन नसते. व्हेन ए पोटेन्शियल डिफरन्स इज अप्लाइड. आणि जेव्हा आपण त्या कंडक्टिंग वायरला पोटेन्शियल डिफरन्स अप्लाइड टू द टू एंड ऑफ द कंडक्टर, ज्यावेळेस आपण पोटेन्शियल डिफरन्स म्हणजे इलेक्ट्रिक करंट जेव्हा त्याला अप्लाय करतो आपण टू एंडला, पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह एंडला, these electrons start moving. These electrons start moving from the end at a lower potential to higher potential. Lower potential to higher potential. This directional motion of electron causes the flow of current. आणि ह्या मोशनमुळं, ह्या ज्या इलेक्ट्रॉनची मोशन असते यामुळे इलेक्ट्रिक करंट फ्लो होतो, विद्युत प्रवाह वाहतो. Moving electron strike the atom. Moving electron strike the atom and ions which lie along the path. म्हणजे या कंडक्टरमध्ये जेव्हा हे फ्री इलेक्ट्रॉन्स असतात आणि आयन्स असतात, ॲटम्स असतात, ते त्यांची टक्कर होते, स्ट्राईक्स होते. आणि हे वाहत असताना ज्या कोलिजन्स होत असतात, टकरा होत असतात, आणि ह्या कोलिजन्स कॉजेस म्हणजे ह्या इलेक्ट्रॉन्समधले जे इलेक्ट्रॉन्स असतात ॲटममधले आणि आयन्स असतात, यामध्ये होणारी जी कोलिजन्स असते या टकरांमुळं कॉजेस हिंडरन्स टू द फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन. आणि त्यामुळे काय होतं, या ठिकाणी हिंडरन्स मीन्स अडथळा निर्माण होतो इलेक्ट्रॉनच्या फ्लोला. कशामुळं? कोलिजनमुळं. कोलिजन कशाची होते? इलेक्ट्रॉन्सची आणि त्यामध्ये असणाऱ्या आयन्सची कोलिजन्स होते, आणि त्यामुळं इलेक्ट्रॉन्सच्या फ्लोला, इलेक्ट्रॉन्सच्या वाहून जाण्याकरिता हिंडरन्स तयार होतो, अडथळा निर्माण होतो, अँड अपोज द करंट. आणि त्यामुळं करंट प्रवाह होण्यासाठी जो अडथळा निर्माण होतो, धिस हिंडरन्स इज कॉल्ड द रेझिस्टन्स ऑफ द कंडक्टर. यालाच रेझिस्टन्स असं म्हटलं जाते, त्या कंडक्टरचा रेझिस्टन्स. आताच आपण पाहिलं रेझिस्टन्स अँड रेझिस्टिव्हिटी ऑफ ए कंडक्टर. म्हणजे कशा पद्धतीनं अडथळा म्हणजेच रेझिस्टन्स ऑफ द कंडक्टर. या ठिकाणी आपण चित्र बघू शकतो. जर्मन सायंटिस्ट जॉर्ज सायमन ओहम इस्टॅब्लिश ए लॉ फॉर मेजरिंग द रेझिस्टन्स ऑफ ए कंडक्टर. मग ह्या कंडक्टरमध्ये जो रेझिस्टन्स असतो, अडथळा असतो, हे मोजण्यासाठी आपण ओहमच्या नियमाचा उपयोग करत असतो. आणि यांच्या सन्मानासाठी द युनिट ऑफ रेझिस्टन्स इज कॉल्ड ओहम. आणि ओहम रेझिस्टन्सचं जे एकक आहे ते आहे ओहम. ओके, हे आपल्याला लक्षात आलं असेल. रेझिस्टन्स म्हणजे काय आपण पाहिलं. सो हिअर वी लर्न हिअर व्हॉट इज मीन बाय रेझिस्टिव्हिटी. रेझिस्टिव्हिटी म्हणजे काय? ॲट ए गिव्हन टेम्परेचर. म्हणजे रेझिस्टिव्हिटी कशावर अवलंबून असते? ॲट ए गिव्हन टेम्परेचर द रेझिस्टन्स आर ऑफ ए कंडक्टर डिपेंड्स अपॉन द लेंथ. म्हणजे त्या कंडक्टरची लेंथ किती आहे. रेझिस्टिव्हिटी और रेझिस्टन्स ऑफ अ कंडक्टर डिपेंड्स ऑन द लेंथ, लांबी, कंडक्टरची लांबी, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन अँड द मटेरियल इट इज मेड अप ऑफ. म्हणजे तो जो काही कंडक्टर असेल त्याची लेंथ किती आहे, लांबी किती आहे, त्याचा क्रॉस सेक्शन किती आहे, जाडी किती आहे, आणि तो कोणत्या मटेरियलचा बनलेला आहे, यावरून त्या मटेरियलची, त्या कंडक्टरची रेझिस्टिव्हिटी जी असते ती अवलंबून असते. सो वी लुक हिअर, इफ द रेझिस्टन्स ऑफ ए कंडक्टर इज R, then R is directly proportional to the L. Okay. Also, R is proportional to the 1 upon A. Therefore, R is proportional to L upon A. R is equal to rho L upon A. So, rho is the constant of proportionality and is called the resistivity of the material. The unit of resistivity in SI unit is ohm meter. रेझिस्टिव्हिटी किती आहे SI युनिटमध्ये, त्याचं एकक काय आहे रेझिस्टिव्हिटीचं? ओहम मीटर आहे. रेझिस्टन्स इज अ स्पेसिफिक प्रॉपर्टी ऑफ ए मटेरियल अँड डिफरंट मटेरियल्स हॅव डिफरंट रेझिस्टिव्हिटी. आणि त्यामुळं काय होत असते, प्रत्येक मटेरियलच्या, प्रत्येक पदार्थाची रेझिस्टिव्हिटी जी असते ती डिफरंट असते. आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक विचार करण्यासारखा एक प्रश्न आहे. हाऊ विल यू प्रूव्ह दॅट द युनिट ऑफ रेझिस्टिव्हिटी इज ओहम मीटर. रेझिस्टिव्हिटी ऑफ सम मटेरियल, या ठिकाणी कॉपर आहे, नायक्रोमाइट, डायमंड आहे, तीन मटेरियलची, तीन पदार्थाची या ठिकाणी रेझिस्टिव्हिटी, जसं कॉपरची रेझिस्टिव्हिटी आहे 1.7 इंटू 10⁻⁸ ओहम मीटर, नायक्रोमाय 1.1 इंटू 10⁻⁶ ओहम मीटर, अँड डायमंड 1.62 इंटू 10⁻13 टू 1.62 इंटू 10⁻18 ओहम मीटर. तर हे आपण यांची रेझिस्टिव्हिटी सुद्धा
पाहिलेली आहे. आणि त्यानंतर या व्हिडिओमधला आपण शेवटचा पार्ट बघू, इलेक्ट्रिक सर्किट. आपण पाहत असतो की इलेक्ट्रिक सर्किट डायग्राम म्हणजे काय असते. तर व्हॉट इज मीन बाय इलेक्ट्रिक सर्किट डायग्राम? ए कंटिन्युअस पाथ ऑफ एन इलेक्ट्रिक करंट. लुक ॲट दिस डायग्राम. A continuous path here it is shown in the figure. Electric circuit, that is it is a continuous path of an electric current through a conducting wire. आपल्याला या ठिकाणी दिसते आहे कंडक्टिंग वायर दिसते आहे आपल्याला या ठिकाणी बघा. लुक ॲट दिस पिक्चर. इट इज अ कंटिन्युअस पाथ ऑफ एन इलेक्ट्रिक current through conducting wires connected to the ends of the cell and other resistances is called an electric circuit. A circuit is depicted by figure. This figure shows how different components are to be connected in the circuit. Okay, by using special symbols for each component. तर आपण याच डायग्रामला म्हणू शकतो इलेक्ट्रिक सर्किट डायग्राम. तर ही जर आपण ऑब्झर्वेशन केली केअरफुली, कंडक्टिंग वायर आहे, या ठिकाणी इलेक्ट्रिक सेल आपल्याला दिसतो आहे, या ठिकाणी की दिसते आहे, त्यानंतर रेझिस्टन्स आहे, रेझिस्टन्सला व्होल्टमीटर आहे इन पॅरेलल विथ द रेझिस्टन्स. रेझिस्टन्सच्या पॅरेलल काय आहे? व्होल्टमीटर आहे. बघा पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह टर्मिनल आपण बघू शकतो. आणि यामध्ये ॲमीटरसुद्धा कनेक्टेड आपल्याला सिरीजमध्ये कनेक्टेड केलेलं दिसते. तर या पिक्चरवरून आपलं असं लक्षात येते की ॲमीटर जे आहे, ॲमीटर इज यूज टू मेजर करंट. आपण काय शिकतो यावरून? ॲमीटर कशासाठी वापरले जाते? ॲमीटर इज यूज टू मेजर द करंट. ॲमीटर हे करंट मोजण्यासाठी वापरते. तर व्होल्टमीटर जे आहे पोटेन्शियल डिफरन्स. व्होल्टमीटर इज मेजर द पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन द टू एंड्स ऑफ ए रेझिस्टन्स. ओके, आपण या ठिकाणी पाहतो ॲज द व्होल्टमीटर ॲज व्हेरी हाय रेझिस्टन्स व्हेरी स्मॉल करंट फ्लो. जितकं जास्त असेल तर स्मॉल करंट होतं. या ठिकाणी काही ऑब्झर्वेशन आपल्याला करता येईल. ए पीस ऑफ रबर आपण या ठिकाणी लावला आहे, या ठिकाणी एक अशी की लावलेली आहे. कोणती मिस्टेक यामध्ये आहे हे आपण यामधून ओळखू शकतो. ओके, आणि त्यानंतर लास्ट पार्टमध्ये आपण बघणार आहोत सिम्बॉल्स फॉर कंपोनंट ऑफ एन इलेक्ट्रिक सर्किट अँड देअर युजेस. आपण जेव्हा इलेक्ट्रिक करंट शिकत असतो तर इलेक्ट्रिक सर्किटमध्ये वेगवेगळ्या सिम्बॉल्स असतात आणि ह्या सिम्बॉल्स माहिती असणं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असते. ओके, सो लुक ॲट द फर्स्ट इलेक्ट्रिक सेल. इलेक्ट्रिक सेल असतं सर्किटमध्ये. पिक्चर आहे अशा पद्धतीनं सिम्बॉल असतं. आपल्याला दोन दिसते आहे, एक छोटं त्या ठिकाणी एक दिसते आहे दॅट इज निगेटिव्ह आणि लांब दांडी दिसते आहे ते पॉझिटिव्ह. हे दोन टर्मिनल आहे, देर आर टू पोल ऑफ द सेल. आणि याचा इलेक्ट्रिक सेलचा यूज होतो टू अप्लाय ए पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन टू एंड्स ऑफ द कंडक्टर. त्यानंतर इथे बॅटरी दिसते आहे. हा एक सेल आहे आणि दुसरी जे डायग्राम आहे नंबर ऑफ सेल्स. आता या ठिकाणी जर नंबर ऑफ सेल असेल तर दॅट इज कॉल्ड बॅटरी. लार्ज पोटेन्शियल डिफरन्स टू एंड्सला जर पाहिजे असेल तर वी यूज बॅटरी. ओके, त्यानंतर तिसरा आपण पाहतो ओपन की ऑर प्लग की. आणि प्लग कीचा उपयोग जो होत असतो टू स्टॉप द फ्लो ऑफ करंट फ्लोईंग इन द सर्किट. ओके, टू डिस्कनेक्ट द टू एंड्स ऑफ द वायर. त्यानंतर एक टॅप की असते, क्लोज की असते आहे. ओके, ते पण आपण या ठिकाणी पाहिलं. ओपन की आहे आणि टू स्टार्ट द फ्लो ऑफ सर्किट इन कनेक्टिंग टू एंड. एक कनेक्टिंग वायर आहे ज्याला आपण कंडक्टर म्हणत असतो. त्यानंतर क्रॉसिंग आहे टू शो द वायर्स विच क्रॉसेस बट नॉट आर कनेक्टेड नाही आहे पण क्रॉस झालेले वायर्स असतात. हा लाईट किंवा बल्ब दाखवण्यासाठी आपण हे सिम्बॉल वापरतो. हे रेझिस्टन्स आहे. लुक ॲट द कंट्रोल. आणि रेझिस्टन्सचं काय काम असते? टू कंट्रोल द फ्लो ऑफ करंट इन द सर्किट. म्हणजे सर्किटमधला जो करंट असतो तो कंट्रोल करण्यासाठी, टू कंट्रोल द फ्लो ऑफ करंट इन द सर्किट, त्यासाठी रेझिस्टन्स असते इलेक्ट्रिक सर्किटमध्ये. त्यानंतर हे व्हेरिएबल रेझिस्टन्स असते. चेंज द रेझिस्टन्स ॲज रिक्वायर्ड अँड देअर बाय कंट्रोल द सर्किट. यासाठी व्हेरिएबल रेझिस्टन्स असते. हे ॲमीटर आहे. ॲमीटर आताच आपण पाहिलेलं आहे टू मेजर द करंट फ्लोइंग इन द सर्किट. आणि व्होल्टोमीटरचा उपयोग कशासाठी होतो? टू मेजर द पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन द टू पॉईंट. तर अशा पद्धतीनं इलेक्ट्रिक सर्किट कशा पद्धतीचं असते, कसं कंप्लीट होत असते ते सुद्धा आपण पाहत असतो. हा एक्सपेरिमेंट आहे. जेव्हा केव्हा शाळा सुरू होतील त्यानंतर आपण इलेक्ट्रिक सर्किटमध्ये काय काय कंपोनंट्स असतात, कोणते घटक असतात आणि कशा पद्धतीचे कनेक्शन असतात ते पण आपण बघू शकतो. आणि कंडक्टर्स म्हणजे काय? व्हॉट आर द कंडक्टर्स अँड इन्सुलेटर्स.
वी हॅव लर्न अबाउट द रेजिस्टन्स. यापूर्वी आपण आताच पाहिलेलं आहे या व्हिडिओमध्ये. वी लर्न हिअर रेजिस्टन्स टू अन इलेक्ट्रिक करंट. वी कॅन डिवाइड द सबस्टन्सेस इंटू कंडक्टर अँड इन्सुलेटर. इन्सुलेटर मीन्स बॅड कंडक्टर. इन्सुलेटर्स आर बॅड कंडक्टर. त्यामधून विद्युत प्रवाह वाहू शकत नाही. कंडक्टरमधून विद्युत प्रवाह वाहतो. कंडक्टर मीन्स दोज सबस्टन्सेस which have very low resistance are called conductors. Current can flow easily through such material as like gold आहे, silver, copper, aluminum etc. These are the good conductors. यांना आपण गुड कंडक्टर्स असं म्हणतो. आणि इन्सुलेटर म्हणजे काय, त्यामध्ये एक्स्ट्रीमली हाय रेजिस्टन्स असतं. हाय रेजिस्टन्स थ्रू विच करंट कॅनॉट फ्लो इझिली. ओके, सो दे आर कॉल्ड ॲज इन्सुलेटर. रबर, PVC, वूड, दीज आर द इन्सुलेटर्स. ओके, तर यामध्ये आपण इन्सुलेटर पाहिलेलं आहे, कंडक्टर्स पाहिलेलं आहे आणि वेगवेगळ्या सिम्बॉल्स पाहिलेले आहे. सिम्बॉल्स कोणते कोणते कंपोनंट्स इलेक्ट्रिक सर्किटमध्ये यूज होतं त्याचासुद्धा आपण या व्हिडिओमध्ये अभ्यास केलेला आहे. ओके, डू यू अंडरस्टँड ऑल ऑफ यू? ओके.